राजकारणात ज्याचा दांडगा जनसंपर्क आणि ज्याच्याकडे चांगलं संघटन कौशल्य तोच हुकुमे एक्का ठरतो। आपल्या प्रभावी संघटन कौशल्यामुळे आपल्या जिल्हाध्यक्ष पदाच्या काळात भाजपला नवी उभारी देणारे नेतृत्व म्हणजे राजन तेली। अखिल भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून राजन तेलींनी विद्यार्थी दशेतच सामाजिक कार्यात सक्रिय राहण्यास सुरुवात केली। कॉलेज जीवनापासूनच राजन तेली यांच्यातील नेतृत्व गुणांची झलक दिसत होती। बाळासाहेबांचा प्रभाव असल्यानं त्यावेळी शिवसेनेकडे राजन तेली आपसुकच जोडले गेले। शिवसेनेची कणकवलीत स्थापना झाल्यानंतर 1986 साली कणकवलीच्या उपशहर प्रमुखपदी तेली यांची निवड झाली। त्यानंतर 1990 साली नारायण राणे यांची सिंधुदुर्गच्या राजकारणात एंट्री झाली। त्यावेळी नारायण राणेंनी कणकवली विधानसभा जिंकली आणि सिंधुदुर्गचा राजकीय नकाशाच बदलून गेला। याच काळात नारायण राणेंचे विश्वासू सहकारी म्हणून राजन तेलींनी राणेंचा विश्वास संपादन केला आणि अल्पावधीतच राजन तेली हे नाव जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं। त्यात राजन तेलींची कार्यपद्धती आणि तळमळ तेवढीच महत्वाची आहे। कणकवली शहराचा उपशहर प्रमुख पदापासून ते थेट विधान परिषद आमदार राजन तेली यांचा प्रवास हा नक्कीच थक्क करणार आहे। शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना नंतर झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत तेली यांनी स्वतः जिल्हा परिषद सदस्यपदी निवडून येत पक्षाची सत्ताही जिल्हा परिषदेवर आणली। साहजिकच पहिल्या टेस्टमध्ये राजन तेली सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले। दरम्यान कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचं राज्यमंत्री दर्जा असलेलं अध्यक्षपदही तेली यांनी यशस्वीपणे भूषवलं। जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रातही आपला ठसा उमटवताना सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्षपदही भूषवलं। स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालकपदीही तेली यांनी यशस्वी कारकीर्द केली आहे। भाजप जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडताना राजन तेलींनी खऱ्या अर्थानं भाजपला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं। त्यांच्या संघटन कौशल्यामुळे त्यांनी गावागावात कार्यकर्त्यांचं जाळं विणलं। त्यांच्याच कार्यकाळात त्यांनी अनेक ग्रामपंचायतींवर भाजपचा झेंडा फडकवला। हे त्यांच्या कामाचं फलितच आहे। त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी वेळोवेळी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांच्या कामाचं कौतुकच केलंय। त्यांनी ज्या वेळी विधानसभा लढवली त्यावेळी त्यांचा पराभव जरी झाला असला तरी त्यांनी दिलेली लढत समोरच्याला घाम फोडणारी होती एवढं मात्र नक्की। त्यांच्याच पाठपुराव्यामुळे जिल्ह्यातील अनेक प्रश्न मार्गी लागले। विशेषतः कित्येक वर्ष प्रलंबित असणारा आंबोली गेळे कबुलातदार प्रश्न सुटल्याचं अनेकांचं म्हणणं आहे। सर्वच पक्षातल्या कार्यकर्त्यांशी असलेले त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध त्यांच्या सुपुत्राच्या लग्नात दिसून आले। एका जिल्हाध्यक्षाच्या मुलाच्या लग्नाला राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येतात हे बरंच काही सांगून जातं। यशस्वी राजकारणी म्हणून राजन तेली यांची ओळख आहे, तेवढेच यशस्वी उद्योजक म्हणूनही त्यांची ओळख आहे। कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी जवळ खासगी मालकीचा साखर कारखाना त्यांनी सुरू करून तो यशस्वीपणे चालवूनही दाखवलाय। आपल्या कार्यकर्तृत्वानं जिल्ह्याच्या राजकारणात वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या या नेतृत्वास भविष्यात आमदार म्हणून विधानसभेत जाण्याची संधी मिळो हीच टीम कोकणसाद लाईव्ह कडून वाढदिनी लक्ष शुभेच्छा। माजी आमदार तथा भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गचे माजी जिल्हाध्यक्ष भाजप नेते माननीय श्री राजनजी तेली साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री शरद चव्हाण, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे वैभववाडी, सदाशिव ओगले देवगड, मनोज नाईक सावंतवाडी, राजन चिके कणकवली, संदेश उर्फ गोट्या सावंत कणकवली, एकनाथ नाडकर्णी दोडामार, रणजित देसाई कुडाळ, राजश्री धुमाळे कणकवली, प्रमोद कामत सावंतवाडी, सुमेधा पाताडे मालवण, रामचंद्र उर्फ बाळ खडपे देवगड, सोमनाथ टोमके वेंगुर्ला, जिल्हा प्रवक्ते सच्चिदानंद उर्फ संजू परब, माजी नगराध्यक्ष सावंतवाडी, विष्णू उर्फ बाबा मोंडकर मालवण, जिल्हा सरचिटणीस प्रसन्न उर्फ बाळू देसाई वेंगुर्ला, अशोक सावंत मालवण, मनोज रावराणे कणकवली, कोषाध्यक्ष चारुदत्त देसाई कुडाळ, चिटणीस महेश सारंग सावंतवाडी, प्रकाश राणे देवगड, निलेश सामंत वेंगुर्ला,
अनिल उर्फ बंड्या सावंत कुडाळ, विनायक राणे कुडाळ, सरोज परब मालवण, सुषमा खानोलकर वेंगुर्ला, प्रणिता पाताडे कणकवली, रवींद्र शेट्ये कणकवली, पूनम जाधव वेंगुर्ला, स्नेहलता चोरगे वैभववाडी, आरिफ बगदादी देवगड, भालचंद्र साठे वैभववाडी, शैलेंद्र दळवी संघटन मंत्री सिंधुदुर्ग रत्नागिरी, मंडळ अध्यक्ष मिलिंद मेस्त्री कणकवली, संतोष कानडे कणकवली ग्रामीण, संतोष किंजवडेकर देवगड, अमोल तेली देवगड पडेल, नासिर काझी वैभववाडी, धोंडू चिंदरकर मालवण, संजय वेंगुर्लेकर कुडाळ, तुकाराम उर्फ दादासाहेब ओरोस, अजय गोंदावळे सावंतवाडी, रवींद्र मडगावकर आंबोली, महेश धुरी बांदा, सुहास उर्फ विनायक गवंडळकर वेंगुर्ला, सुधीर दळवी दोडामार्ग, चेतन चव्हाण नगराध्यक्ष दोडामार्ग, दिलीप गिरप माजी नगराध्यक्ष वेंगुर्ला, सरपंच संघटना अध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब वेंगुर्ला परबवाडा, दीपक नाईक सावंतवाडी किनळे, तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि हितचिंतक. युवा मोर्चा पदाधिकारी वेंगुर्ला सावंतवाडी दोडामार्ग विधानसभा, जावेद खतीब बांदा, हितेश धुरी, तुषार साळगावकर, हेमंत गावडे, प्रसाद पाटकर, संकेत धुरी, भूषण आंगसेकर, नारायण कुंभार, समीर नाईक, प्रणव वायंगणकर, प्रीतम सावंत वेंगुर्ला, संजय नाईक बांदा, मकरंद तोरसकर बांदा, दीपक गवस, देवा शेटकर, पराशर सावंत दोडामार्ग तसेच सर्व युवा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते.